हाय फ्रेंड्स, आज आपण पारंपरिक पद्धतीने गुळाची सांजोरी कशी तयार करतात ते पाहणार आहोत। चला तर मग रेसिपी सुरू करूया। सांजोरीचे सारण तयार करण्याकरिता अर्धी वाटी पाणी घेतले आहे, 2 चमचे साजूक तूप घेतले आहे, पाव वाटी तीळ घेतली आहे, 2 चमचे वेलची पावडर घेतली आहे, पाव वाटी किसलेले खोबरे घेतले आहे, 1 वाटी गूळ घेतला आहे, 1 वाटी बारीक रवा घेतला आहे। एक पॅन मी गरम करायला ठेवले आहे, त्यामध्ये 1 चमचा साजूक तूप टाकून घेत आहे। तूप गरम झाल्यानंतर बारीक रवा टाकून घ्यायचा आहे। रवा चांगला खमंग भाजून घ्यायचा आहे। काही पारंपरिक पदार्थ बनवायला वेळ आणि कष्ट हे जास्त लागतात, पण त्यांची चव सुद्धा अप्रतिम असते। एका भांड्यामध्ये पाणी गरम करायला ठेवायचे आहे। अर्धी वाटी पाणी आपण टाकलेले आहे, त्यामध्ये 1 वाटी गूळ टाकायचा आहे व गुळाचे फक्त पाणी करायचे आहे, पाक करायचा नाही। आपले गुळाचे पाणी तयार झालेले आहे। आपला रवा छान खमंग भाजून झालेला आहे, त्यामध्ये आपण आता गुळाचे पाणी टाकून घेऊ। चांगले मिक्स करून घ्यायचे आहे। यामध्ये आपण आता आवडीनुसार तीळ टाकू, खोबरा किस टाकू, वेलची पावडर टाकू, चारोळी टाकू, सर्व चांगले मिक्स करून घ्यायचे आहे। सारण थंड झाल्यानंतर एका भांड्यामध्ये काढून घ्यायचे आहे व 10 ते 12 तास झाकून ठेवायचे आहे। आता आपण सांजरीची पारी तयार करून घेऊ। 1 वाटी मैदा मी येथे घेतला आहे, त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेत आहे व 2 चमचे साजूक तूप गरम करून टाकत आहे। सर्व चांगले मिक्स करून घेत आहे। थोडे थोडे पाणी टाकून भिजवून घ्यायचे आहे। गोळा भिजवून झाल्यानंतर 1 तास झाकून ठेवायचा आहे। एक तासानंतर गोळा परत चांगला छान मिक्स करून घेऊ। आपला सांजा सुद्धा छान मुरलेला आहे। आता आपण पारी लाटून घेऊ। यावरती आपण आता सारण टाकू। पारी व्यवस्थित बंद करून घेऊ।
एक्स्ट्राचा गोळा काढून घेऊ. हलक्या हाताने दाबून छान प्रेस करून घेऊ. हलक्या हाताने लाटून घेऊ. आता आपण दुसरी पारी लाटून घेऊ. साच्यामध्ये मी आता सांजरी तयार करून घेत आहे. साच्यामध्ये सारण भरून घ्यायचे आहे. थोडे पाणी लावून घ्यायचे आहे. प्रेस करायचे आहे. आपण पाहू शकता खूप छान अशी आपली सांजरी तयार झाली आहे. आता मी 2 पाऱ्या लाटून घेतलेल्या आहेत. 2 पाऱ्यांची सांजोरी कशी करतात ते मी आता इथे दाखवत आहे. एका पारीवरती सारण टाकून घ्यायचे आहे. पारीला आजूबाजूने पाणी लावून घ्यायचे आहे. वरतून दुसरी पारी ठेवायची आहे व प्रेस करून घ्यायची आहे. आजूबाजूने कट करून घ्यायचे आहे. अशा पद्धतीने मी सर्व सांजऱ्या तयार करून घेतलेल्या आहेत. सर्व सांजऱ्या एका कापडावरती टाकून झाकून ठेवायच्या आहेत. एका कढईमध्ये मी तेल गरम करायला ठेवले आहे व त्यामध्ये मी आता सांजऱ्या टाकून घेत आहे. सांजऱ्या तळताना नेहमी मंद आचेवर तळायच्या आहेत. सांजोरी उलट बाजूने सुद्धा तळून घ्यायची. आपण पाहू शकता किती छान आपली सांजोरी फुलत आहे. सांजोरी प्लेटमध्ये काढून घेऊ. अशा पद्धतीने आपण सर्व प्रकारच्या सांजोऱ्या तळून घेणार आहोत.
अशा पद्धतीने आपल्या खमंग आणि खुसखुशीत अशा सांजोऱ्या तयार झालेल्या आहेत. तुम्हाला जर माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत.